नमस्ते. मी आता वांग्याचा भरता बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे वांगा आहे मोठा. याचा जांभळ्या कलरचा वांगा असतो. ही अशी मोठी वांगी असतात. ह्याच्यापेक्षा पण मोठी असतात. पण मी आहे ना हे पाव किलोपेक्षा जास्त आणलाय म्हणून हे थोडा मोठा आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यासाठी लागलेलं साहित्य दाखवते. हा एक कांदा घेतलाय, बारीक कापून घेतलाय. एक कांदा घेतलाय मोठा. त्याच्यासाठी हे तेल घेतलंय. 2 चमचे वांग शिजवायला भाजायला घ्यायचं आहे आणि बाकीचं भरताला घ्यायचं आहे. हे अद्रक लसूण घेतले, ठेचा बनवून घेतलाय चेचून. हे अर्धा लिंबू घेतलाय म्हणजे थोडासा चवीसाठी. ही कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. हे मीठ आहे, चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि आहे ना मिरची आहे, बेडकी मिरची आहे. ही 5-6 मिरची घेतली आहे कारण ही तिखट नसतात ना म्हणून मी थोडी जास्तच घेतली. तुम्हाला ती जास्त वाटतील पण ती तिखट नाही. आपण मिरची नाही घेतली ना अशी तर तुम्ही मिरची मसाला घेऊ शकता. आता मी तुम्हाला आहे ना हे वांग काय करायचं ते दाखवते. ही सुरी घेतली आहे आणि हे वांग आहे. हे वांग्याचे आहे ना आपल्याला बारीक कापं करून घ्यायची आहे. पण अजून दुसरी एक पद्धत करतात की हे वांग आहे ना वांग्याला तेल लावायचं, असं तेल लावतात बाहेरून, गोड तेल आपण जे जेवणाला वापरतो ना ते तेल लावतात आणि गॅसवर नाही तर चुलीमध्ये, गावाला आहे ना चुलीमध्ये निकाऱ्यामध्ये भाजतात. आता इकडे आपण कसं गॅसवर भाजतो ना, तर मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते. कारण हे गॅसवर आहे ना पूर्ण भाजलं जाणार नाही कारण आतमध्ये आहे ना ते कच्चं राहणार. त्यासाठी मी तुम्हाला आहे ना दुसरी पद्धत दाखवते. हे वांग आहे ना असं घ्यायचं आणि त्याचे आहे ना पातळ कापा करून घ्यायचे. असे पातळ पातळ त्याचे स्लाइस काढायचे. हे वांग्याचा देठ असतो, हा वांग्याचा देठ असतो. हे हातात पकडून आपण आहे ना असं चुलीत भाजतात. गॅसवर सुद्धा म्हणजे गॅसवर पण भाजतात. आता मी काय करते, हे देठ आहे ना त्याचे हे असे पाकळे असतात हिरवे, हे काढून टाकायचे. तेवढं वांगा आहे ना असं आपण कापून घ्यायचा. म्हणजे हे भाग असा टाकायचा नाही, हे फक्त काढून टाकायचं आणि देठ काढून टाकायचं. एवढं कापून घ्यायचा. आता मी स्लाइस काढून घेतले वांग्याचे. पहिला मी वांगा धुवून घेतला होता आणि आता मी हे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. गॅस पेटवते. आता मी पहिली आहे ना ही मिरची भाजून घेते. म्हणजे मिरची भाजून कशाला घ्यायची, त्याचा चुरा करायचा आहे आपल्याला. म्हणजे चांगली भाजून आहे ना कडक करून घ्यायची. आपली कढई तापली ना मग आपण कसं गॅस बारीक करायचा आणि अशी चांगली भाजून घ्यायची. आता ही थंड झालीत ना मग ती चांगली कुरकुरीत होती. आता मी ही काढून घेते. 2 मिनिटं झाली. आता कढईमध्ये आहे ना अशी वांग्याची आपण स्लाइस केले आहेत ना ते असे भाजायला ठेवायचे. राहतील तेवढे आपण 4-4 भाजून काढायचे. गॅस फास्ट करते आणि फोड आहेत ना स्लाइस वांग्याचे चांगले भाजून घेते. असे वांग्याचे स्लाइस कढईमध्ये टाकले ना मग त्याच्यावर असं तेल सोडायचं. म्हणजे कसं चांगली भाजून काढायची तेलामध्ये. असं फिरवल्यावर पण असं तेल टाकायचं थोडंसं. म्हणजे कसं चांगली भाजून काढायची, एकदम काली करून टाकायची करपवून. गॅस थोडा आता बारीक करते. कढई तापली आहे. हे असे चांगले भाजून घ्यायचे. तेल टाकत टाकत आपण भाजायचे. पण तेल टाकल्यामुळे ना असे नरम होतात आणि भाजतात चांगले. असे काळे करून घ्यायचे चांगले. हे असं काळं झालंय ना हे काळे करून घ्यायचे. आता असे सर्व आहे ना मी भाजून घेते. पण तेल टाकत टाकत भाजायचे. तेल टाकलं ना की ते तेलामुळे आहेत ना ते नरम होतात, लवकर भाजतात. हे भाजले आहेत ना असे मी सगळे भाजून काढते आणि तुम्हाला दाखवते. हे जे मस्त शिजतात बघा. ते करपवायचे, चांगले काले करायचे. हे जे पूर्ण वांगा आहे ना तळून एकदम फ्राय होऊन येतो. म्हणजे शिजवायची काही गरज नाही. म्हणजे अशी फ्राय करायची चांगली मस्त. तेल टाकत टाकत आहे ना थोडं थोडं असे चांगले भाजून काळे करून घ्यायचे. आता मी हे सगळे भाजले. गॅस बंद करते आणि तुम्हाला हे काढून आहे ना दाखवते.
हे असे मी वांगा आहे ना सगळे स्लाइस करून असे मी चांगले तेल टाकून भाजून घेतले. आता मी तुम्हाला पुढे काय करायचं ते दाखवते. आपली कढई कशी, तवा कढई काही असू दे, पण ते असं गरम असतं ना, त्याच्यामध्ये थोडासा कांदा घ्यायचा नरम करून. म्हणजे असं आपल्याला वाटलं तर भाजायचा, नाही वाटलं तर नाही भाजायचं. असं थोडासा गरम करायचा. अद्रक लसूण टाकली आणि कांदा असं थोडासा गरम करून फ्राय करून घ्यायचा. तर गॅस बंद करते आणि कांदा आणि लसूण अद्रक काढून घेते. आपण हे कसं 1 मिनिटासाठी थोडासा गरम करायचा, जास्त नाही करायचा, एकदम थोडासा गरम करायचा. तर मस्त गरम केलाय. आता मी दाखवते. ही आपली मिरची गरम करून घेतली होती ना, ती आता एकदम मस्त कुरकुरीत झाली आहे. ती आता मस्त असा चुरा करून घ्यायचा. असा मिरचीचा असा चुरा करून घ्यायचा आणि आपण लगेच गरम केला ना तर एकदम ते बारीक चुरा होतो. असा चुरा करून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे कांदा टाकते. आता हे असं कांदा वगैरे लसूण अद्रक आहे ना हे असं याच्यामध्ये असं मिक्स करायचं. आणि आता वांगा आपण भाजलं आहे ना त्याचं साल काढून याच्यामध्ये कुस्करून घ्यायचा. चांगलं फ्राय झाली आहे, वांग्याची मस्त फ्राय झाली आहे बघा. आता कसं आपल्याला ही साल निघाली नाही ना तरी पण चालेल, असं काही म्हणजे टेन्शन नाही सालीचं. साल आपण चुलीमध्ये किंवा गॅसवर भाजतो ना त्याची साल काढायला लागते, कारण ती वरती साल आहे ना करपलेली असते. त्याच्यामुळे ते वांग पाण्यात टाकून त्याची साल काढायची असते. हे काय याची साल काही काढायची गरज नाही आणि साल निघत पण नाही, कारण ते तेलामध्ये पहिलंच चांगलं छान फ्राय झालेली आहे. आता मी काय करते, हे वांगा आहे ना इथे कांदा घेतलाय, कांदा मिरची त्याच्यामध्ये हे वांग घेऊन असं आता याच्यामध्ये चुरायचं. सगळं कांद्यामध्ये वांग घेऊन आहे ना सगळं वांग घ्यायचं. आपण कांदा जास्त घेतला तरी पण चालेल. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, जे आपल्याला असं चवीपुरतं लागेल असं टाकायचं आणि असं कालवून घ्यायचं मीठ टाकून पण. आणि आता मी थोडंसं अर्धा लिंबू घेतलाय. ते कशाला माहिती आहे का, म्हणजे थोडं चटपटीत लागेल त्याच्यासाठी ते लिंबू घेतलाय. मी ह्याच्यावर आता लिंबू पिळते. हे अर्धा लिंबू घ्यायचं, म्हणजे कसं जरा म्हणजे खट्टा मिठ्ठा चटपटीत लागेल ह्याच्यासाठी असं अर्धा लिंबू पिळायचं. आम्ही कशी गावाला वांगी पिकवायची ना, मिरची पिकवायची, वांगी पिकवायची, म्हणजे असं चुलीत टाकून आहे ना 2-3 4-4 असे वांगी भाजून आहे ना असं माझी आई भरता करायची. ह्याला वांग्याचं भरता बोलतात आणि वांग्याचं भरीत पण बोलतात. आता हे तुम्हाला आहे ना मी दुसऱ्या डिशमध्ये काढून दाखवते. आता याच्यामध्ये कसं नंतर तेल टाकतात. आपण जर असं गॅसवर किंवा निकाऱ्यावर भाजलं ना तर आपण हे असं भरता बनवताना तेल टाकतात. पण मी कसं आधीच तेल टाकलेलं आहे पोळी भाजायला, म्हणजे जे मी स्लाइस केले होते ते भाजण्यासाठी मी तेल टाकलेलं ना. मग आता तेल टाकायची काही गरज नाही बघा. आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. मस्त आपलं रेडी झालेलं आहे वांग्याचं भरता. आपलं मस्त एकदम छान रेडी झालंय बघा. असं तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. एकदम म्हणजे गावच्या पद्धतीमध्ये जसं माझी आई करायची ना तसं मी तुम्हाला आता करून दाखवलंय. असं तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा. त्याच्यावरती अशी थोडीशी कोथिंबीर टाकते, म्हणजे आम्ही काय गावाला कोथिंबीर वगैरे अशी टाकायची नाही, पण अशी शोसाठी अशी टाकायला लागते थोडीशी. आपलं मस्त छान झालंय वांग्याचं भरीत. असं तुम्ही पण बनवा. हे वांग्याचं भरीत कसं नाश्त्याला भाकरी बरोबर चपाती बरोबर, असं ब्रेडचे स्लाइस असले तरी पण तुम्ही ब्रेड बरोबर पण खाऊ शकता. असं मस्त झटपट वांग्याचं भरीत झालेलं आहे. तुम्ही पण करा.